कणकवलीमध्ये सायंकाळी 4 वाजता वादळी वाऱ्याचा तडाखा बसला आणि त्यामुळे मोठं नुकसान झालं. विद्युत देखील पडलेले आहेत. काही ठिकाणी विद्युत पुरवठा खंडित झाला. कणकवली शहरात देखील बघितलं तर हा जो मुख्य बाजारपेठेचा रस्ता आहे, या ठिकाणी झाड पडलं होतं आणि त्यामुळे सुदैवाने कोणती जीव झाले, पण मोठ्या झाडाची जी फांदी आहे ती पडली आहे. त्याच अनुषंगाने प्रशासन देखील अलर्ट आहे. तहसील स्वतः इथे देशपांडे हे आता दाखल झाले आहेत. यंत्रणा देखील साहेब, काय नेमकं 4 वाजता मोठं वादळ झालं आहे आणि पाऊस देखील मोठा होता, वारं देखील पडझड झाली आहे, काय सांगाल कधी? कणकवली तालुक्यामध्ये कणकवली शहरात 3 ठिकाणी झाड पडलेलं आहे. आता लाईट पण इथली गेलेली आहे बाजारपेठेतली आणि एकूणच तालुक्यात सगळीकडे झाड पडलेलं आहे. बऱ्यापैकी लाईट खंडित झालेली आहे. बऱ्यापैकी आता MSEB पण अधिकारी माझ्यासोबतच आहेत. मी सर्वांच्या कॉन्टॅक्टमध्ये पण आहे. खारेपाटणला जरा जास्त नुकसान झालेलं आहे. खारेपाटणमध्ये एक 10-15 पेक्षा जास्त घरांवर आणि इमारतींवर झाडं पडलेली आहेत किंवा काहीतरी नुकसान झालेलं आहे त्यांचं. आणि लाईट पुरवठा खारेपाटणला जरा खंडित झालेला आहे. तिथले पोल पडलेले आहेत. त्या बाबतीत आता MSEBचे सगळे अधिकारी असेसमेंट तिथलं करत आहेत आणि पोल लवकरात लवकर उभे करून सगळी परिस्थिती पूर्वपदावर कशी येईल त्या पद्धतीने काम करत आहेत. यंत्रणा अलर्ट होती का? कारण सध्या बघतोय की कुठे पोल पडले आहेत, रस्ता बंद आहे, एकंदरीत सध्या काय परिस्थिती आहे? आता सगळीकडे यंत्रणा सगळी जागेवर आहे. नगरपंचायतचे कर्मचारी जे आहेत ते बाजारपेठेतलं सर्व काम करत आहेत. MSEBकडून आपण ही क्रेन मागवलेली आहे. त्या क्रेनच्या आधारे कमीत कमी नुकसान होईल या पद्धतीने हे झाड काढलेलं जात आहे. नगराध्यक्ष साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि इकडं आपल्या टेमवाडी परिसरात पण एक झाड पडलेलं आहे, तेही क्लिअर केलेलं आहे, काढलेलं आहे. आणि तहसील ऑफिसच्या समोर पण एक झाड पडलेलं आहे. तिथं PWDची यंत्रणा बोलवलेली आहे, तिथलं झाड काढत आहे. आणि लाईट करण्यासाठी पण MSEB स्वतः सगळीकडे लक्ष देऊन MSEBचे अधिकारी देखील उपस्थित आहेत. एकंदरीत किती पोल पडले आणि काय नुकसान झालं असेल? आता सध्या कणकवली शहरामध्ये 3 पोल वाकलेले आहेत. हे 3 जे जीर्ण झाडं होते ते पडलेले आहेत लाईनवर, त्यामुळे वाकलेले आहेत पोल. त्यामुळे वीज पुरवठा खंडित झालेला आहे. काम पूर्ण झाल्यानंतर, झाड तोडायचं काम पूर्ण झाल्यानंतर जवळपास एक अर्ध्या तासामध्ये वीज पुरवठा आम्ही खंडित करू. सध्या आता कणकवली शहराचा 80% वीज पुरवठा सुरळीत झालेला आहे. 20% जो भाग आहे म्हणजे मेन बाजारपेठ असेल, त्यानंतर टेमवाडी जो भाग आहे तो आणि चौंडेश्वरी या भागामध्ये थोडा वीज पुरवठा खंडित झालेला आहे. पण आम्ही ते युद्ध पातळीवर काम करत आहोत. खारेपाटणमध्ये देखील मोठा वादळ झाला आणि विद्युत पुरवठा मोठा खंडित झालेला आहे. एकंदरीत काय नुकसान झालं? खारेपाटणला तसे आदेश त्यांच्या साहेबांनी दिलेले आहेत. जे उपकार्यकारी अभियंता आहेत खारेपाटणचे, त्यांनी तसे आदेश पण दिलेले आहेत आणि तिथं एजन्सी त्यांच्या लेवलला काम पण करत आहेत. निश्चितच आपण बघतोय सध्या ही मोठी जी आहे झाड जे आहे ते बाजूला केलं जात आहे. आपण बघतोय लाईव्ह दृश्य आहेत जे तात्पुरतं हे झाड, स्वतः नगराध्यक्ष देखील आहे, स्वतः इथे पाहणी करत आहेत. मगाचपासून त्यांनी आल्यानंतर सध्या काय नेमकी परिस्थिती सांगितली? साहेब, तत्परतेने ते तुम्ही पोहोचलात, काय नेमकी परिस्थिती आहे? खरं तर या सगळ्या नैसर्गिक वादळामुळे फार मोठं कणकवली शहरवासियांचं नुकसान झालेलं आहे आणि ही स्थिती पूर्वपदावर आणण्याचे प्रयत्न त्या निमित्तानं सुरू आहे. अनेक ठिकाणी झाडं तुटून पडलेली आहेत. लाईटचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी झालेला आहे. काहींच्या घरावर, काहींच्या दुकानावर, काहींच्या गाड्यांवर अशा प्रकारे एक वादळाचं फार मोठं नुकसान ते जनतेचं झालेलं आहे. आणि या सगळ्या घटनांच्यावर त्या ठिकाणी भेटी दिल्या, घटनास्थळी प्रत्यक्ष पाहणी घेतो आहे आणि काय त्याच्यावर उपाय करायचे याबाबत प्रत्यक्षात तुम्ही पाहताय नियोजन चालू आहे. तहसीलदारसुद्धा या ठिकाणी आहेत, MSEBचे अधिकारी आहेत, पोलीस कर्मचारी आहेत आणि नगरपालिकेचं प्रशासन आहे. आणि त्यानिमित्तानं आम्ही यावर नैसर्गिक वादळावर जी हानी झाली आहे त्याच्यावर मात करण्याचा प्रयत्न आमचा सुरू आहे. आणि काही तासामध्ये ही सगळी जी स्थिती आहे ती पूर्वपदावर आणण्याचा आमचा प्रयत्न त्या ठिकाणी आहे. निश्चितच धन्यवाद साहेब. आपण बघतोय की आपण 4:30 वाजता ही जी घटना घडली आणि त्यानंतर आपण बघतोय की कणकवली शहर विद्युत पुरवठा बागडूज भागातील अजून जरा खंडित झालेला आहे. खारेपाटणमध्ये मोठ्या संख्येने विद्युत जे पोल आहेत ते 7 ते 8 पोल पडल्यामुळे मोठा विद्युत पुरवठा खारेपाटण भागातील हा जो काही शहरातील गावातील असेल, अंतर्गत गावातील असेल, हा बंद झालेला आहे. त्यामुळे एकंदरीत काही मिनिटासाठी झालेला पाऊस आणि वादळ वाऱ्यामुळे कणकवली शहरात मोठं नुकसान झालं आपल्याला दिसत आहे. उमेश बुचडे, कोकणसाद लाईव्ह, कणकवली.